हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पालक पनीर करणार आहोत. त्यासाठी मी इथे पालक स्वच्छ करून धुवून घेतला आहे आणि इथे गॅसवरती मी पाणी ठेवलं आहे कढईमध्ये. ते पण चांगलं उकळलं आहे. आता आपण हा धुतलेला पालक त्याच्यात टाकूया. जास्त आपल्याला उकळवून घ्यायचं नाही आहे. 1 मिनिटभर त्याच्यात आपण गरम पाण्यात वाफवून घेऊया. तो एक मिनिटभर झालाय पालक आपला शिजून. मी गॅस बंद करते आणि हा पालक आपण इथे मी चाळणी घेतली, त्याच्यात आपण तो काढून घेऊया. चाळणीत काढल्यानंतर गरम असताना त्याच्यावरती गार पाणी ओतायचं, म्हणजे तो जास्त शिजला जाणार नाही. पाणी साफ काढून घ्यायचं आणि लगेच आपण तो मिक्सरला लावून घेऊया. त्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. तर मी त्याची पेस्ट करून घेते. इथे मी पालक बारीक करून घेतलेला आहे. आता आपण पालक पनीर फोडणीला घालूया. इथे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे. त्याच्यात 2 चमचे साजूक तूप टाकलं आहे मी. तुम्हाला तेल वापरायचं असेल तुम्ही तेल वापरू शकता. त्याच्यात आता आपण 1 चमचा जिरं टाकूया. जिरं चांगलं फुललं आहे. त्याच्यात मी ते 2-3 मिरच्या घेतल्यात बारीक करून, त्या आपण टाकूया. साजूक तुपाने भाजीला टेस्ट चांगली येते. आता इथे मी आलं घेतलं आहे किसून आणि 1 चमचा लसूण घेतले बारीक चिरून, ती टाकूया. ती आपण थोडी भाजून घेऊया. आपलं आलं लसूण चांगलं भाजून झालं आहे. इथे मी 1 कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो पण आपण त्याच्यात टाकूया आणि तो पण थोडा मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. आपला कांदा पण चांगला भाजून झाला आहे. त्यात आपण पाव चमचा हिंग टाकूया आणि पाव चमचा हळद टाकूया. सगळं मिक्स करून घेऊया. आता हे आपण जे पालक बारीक करून घेतला आहे मिक्सरला, तो याच्यामध्ये घालूया. इथे मी मिक्सरच्या भांड्यात 1-2 चमचे पाणी टाकले, कारण मिक्सरच्या भांड्याला पालक चिकटला आहे. 2 चमचे पाणी मी याच्यात टाकते. त्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. इथे मी पनीर घेतलं आहे 150 ग्रॅम, ते पण आपण त्याच्यात टाकूया. आणि मीडियम गॅसवरती आपण याच्यावरती झाकण ठेवून 5 मिनटं भाजी शिजवून घेऊया आपण. त्याच्यात आपण पाव चमचा गरम मसाला टाकूया आणि सगळं मिक्स करून घेऊया. आपला पालक पनीर तयार झालेला आहे. तर मी गॅस बंद करते आणि इथे मी फ्रेश क्रीम घेतले, ते आपण थोडं वरून टाकूया.
असं आपला पालक पनीर तयार झालेला आहे. मस्तपैकी तुम्ही रोटीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. असाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.